घंटी येता एक इंसान सुईतो आता घर बिपटते नाही स्थिती बाबा असे राव माई माई बाबा ಹೆಂಗೆ ಮಾಯಿ ಚಿಚೋಣೆ दांडी आयडर मुट्टे हिंग पट ओय बाबा एकदम बर झाले एक सांग माई अर्काच गांजील मुट्टे के गोर होईंगे असं त्या बाबा 2 पकाड्या आहेत येते तू चोड आणि चोड देव बर कर माय तू काय मरे बाबा चोर देव बर करू बरे चल बाबा चल या मेले घर मेले चल या वास राव ओ ती कोण आहे बाहेर ना ते कोणता सुई साहेबा अंकल कोण रे एक सांगू अर्कान गांजील मुट्टे गे ಹೆಂಗ್ ಅವರು अर्कान गांजिलू अहो बघतो अर्कान गांजिल उडायचो बरं झाले बाबा पावले एक सांगू तुझे किती पैसे झाले येते म्हणून कास्ताची साहेबा पोरांनाची किती झालं बघ तू गेले झालं किती तू गेले अंकल हो? तुम्ही काल पेपराचे एड गायलो न्हू तुगे काजरा छोड हा म्हण तेक लागून येयलो तेक लागून येलो ओय. अरे बाप सकाळ सोपणीक लाईन लागल्या नवऱ्यांच्यो होय पण अजून सिलेक्शन झालो ना सिलेक्शन होय. सिलेक्शन मुट्टे किती सोजमोल ना अरे सकाळ सोपणीक चेड्या लाईन लागल्या होय को मोठेले को बारकेले को लांबोले को मोळयेले मुगे चेडवानाजून सगळ्या रिजेक्ट केले ओय सारखी तुगे चेडवा गेले 19 मुट्टो काजार 21 पाट जाता 7वो साक्रामेक मुट्टो 21 पाटी जोडटाय आणि भुरगो मुट्टो चुपा सारको बरो दिसोन जायो सुळसुडीत आसून जायो घरे आसून जायो चुपा सारको मुजी भाशेन तुझी भाषेन ओय तुझ्या तू नवरो ओय अरे म्हाका दिसलो तू सोयरी घेनेल मारेकेन ओ मारेकेन आणि नवरो येल गो आणि नवरो येला यो बाबा यो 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 बस बाबा बस अंकल वो का सांग कोणाला एक गा बाकू मारेकेन ओ मारेकेन बाबा नवऱ्याला ना अगो नवरो तोच ओ नवरा एक सांग बाबा किती? तू येदोची ना आणि वाटतो आणि वाडपा उरला अगो तो लांबे जाऊ ना मोळये जाऊ कृतिक नाका तो आमगे चेडवा मानल्या पुरो बर घे चाव घे एक सांग बाबा तुझे नाव किती तू हुईना होता आणि तू केसो सिरीज कोता मुझे नाव आतोन कायतान फासिक लेताम ओय. लेता आणि आम्ही लिहितो ओय हांव 14 वर्सां काणकोण आहलोलो ओय आणि 10 वर्सां कालांगूट आहलो आणि 5 वर्सां हांव खासार आहलो आणि आज सध्या हांव बेतला आहा आणि एक पाट तुगे चेडवाको खासा जाला म्हणटून जिवीतभर तुमगेर रावतो विनायक बाबा तू एक पार मुगे चेडवा काजार जाल मुठो गोस हे पण आमगे घर आहा ते घर फकत तुकाच एक सांगू तू सिरीज केसो कोता हांव रेंदेर माड काटा आवय रेंद्राच माड काटा हवी रेंद्राच माड काट म्हणटून ती सारखी पिंजीर अशी कित रेंदेर कित सारखे कुसलाई वास मारता रेंद्राक ईट काटेस का तुगे गो सरपिना तुगे गो सरपिना गे मुगे सर येस्ते सन पावरफुल एक पडल मारपा गरज ना हाफ पडल मारल्या पुरो रेंदेर जाल्या जाऊ बाबा तू दोत कितू घेतलो चोय अंकल म्हाका तुमगेली दोत मुट्टी नाकाच म्हाका बरेच गुणाचे छोड मेळ्ळ्या पुरो कळटा का पुण्याक अंकल काजा झाली मुट्री तुगे छोडवा घेन भोंग म्हाका मोटरसायकल जाय आसली कित्याक ना जाल्यार चलोन भोंवच पडटा न्हू वय पुण्याक दोत मुट्टी नाकाची आंटी चोय ते छोड मनीस आमी घरा येयली मुट्री एकटे पडटा न्हू तेका लागून टाइम पास करूं एक टीव्ही जाय आसली पुण्याक आंटी जोत मुट्टी नाकाच आणि चोय ते आख्खो आमगेले सगळे कपडे आख्खो रूप धुवपा तेका कास्तीक पडटा न्हू तेका लागून एक वॉशिंग मशीन जाय पुण्याक अंकल जोत मुट्टी नाकाच आता कोणी सोयरी येयली मुट्टो आमगे तेंका सॉफ्ट ड्रिंक दिवपा जाय मुट्री तेंका गरम दितलो मुट्री थंड जाय तेका लागून फ्रीज जाय मुट्री चोय फ्रीज जाय आसली दोत मुट्टी नाकाच अंकल आमी आंटी आणि काय ना त्या पासून तू काय बी नाका तू मुगे चेडवा काजार जाल मुठो गोस या मुगे आख्खे घर फकत तुकाच केसो खबर सांगतो आंटी या घराची
ती हे रेलो व्हायला आणि हे घर जोरी तरी पावसा बरोबर लूट येईत जरा तुगे हे घर तुगे चोडू आम्ही हाव ती काय बाळगो होता नाही गॅरंटी याचे केदो सगळा मरते सांगलो नाही होई बाबा तू बिनाक रे हे पण आमगे घरा वस्तू हाय ते सगळे वस्तू तिकून तुकाच केस वस्तू हमर कोतू हा तुम्ही घरा वस्तू मुळे एक खोद येईल ना याचं स्टूल देऊन या स्टूल हा आणि होई वस्तू हमर कोतू आंटी अरे बाबा तू मुगे चेड वाचोयला पीस जातलो अरे अंकल चढवा चोय पीस 700 बुर्ग राहून याच्या पहिले जायचं चढवा चोयले हा तुमगे घरा येलो ना एक 10-12 लाख दोत मेटो काय म्हण चोयला किती हा तुमको किती हा तुम्ही सारखी भिकार मुगे जा पण ऐकून नाही तरी किती रे तिकडे किती रे आमगे घरात काम बिकार मुडा आम भिकारी लाड मारिकीन हांव नको आनी कोण कोणे देरा येतले ते मारिकीन हांव नको हे चेडवा नसबा कित निर्मिलते मारिकीन हे सगळे गोडटे आमी गरीब म्हूण आमी तेंका पेजात म्हूण दाखोवच्या कसलोय तरी उपाय काडच पोटो मारी हांव नको देवान एक चेडवा नसबा कोण निर्मिलतो